जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विशाल स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर मित्रांनो, आज आपण एक 250 एडिटिंग घेऊन आलेलो आहे मित्रांनो। तर हे अशा प्रकारे एडिटिंग शिकण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल मित्रांनो, बिना स्किप करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यावर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका मित्रांनो। तर मित्रांनो, तुम्हाला आपण जीप फाईलच्याद्वारे पासवर्ड देणार आहोत मित्रांनो। तर जीप फाईलला तुम्हाला अनजिप करायचं आहे मित्रांनो। तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो। व्हिडिओमध्ये पासवर्ड दिला जाणार आहे मित्रांनो। व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा। चला, तर तुमचा वेळ न घालवता तुम्हाला डेमो दाखवून घेतो मित्रांनो। तुम्ही डेमो जो आहे तो बघून घ्या मित्रांनो। आणि बिना अलाइट मोशन वॉटरमार्क तुम्हाला आपल्याला लागत असेल मित्रांनो, तर आपल्या टेलिग्रामला जॉईन करा। तिथं मी एक पिन केलेला मेसेजवरती, तिथे तुम्हाला अगदी फ्रीमध्ये अलाइट मोशन मिळून जाईल मित्रांनो। डेमो व्हिडिओसाठी तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करायला लागेल मित्रांनो। म्युझिक खुशी मंगेश मज़ा आया और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। तर मित्रांनो, कसा वाटला डेमो व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो। अशा प्रकारे तुम्हाला एडिटिंग शिकायची असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल मित्रांनो, कारण की खूप इफेक्ट आपण याच्यात ॲड केले आहे मित्रांनो। कम से कम 5 ते 7 इफेक्ट आपण याच्यात ॲड केले आहे मित्रांनो, म्हणून स्टेप बाय स्टेप बघा बिना स्किप करता। तर अशा प्रकारे प्रोजेक्टवर क्लिक करून तुम्हाला आपले बिटमॅप प्रोजेक्ट तुमच्या अलाइट मोशनमध्ये ते इनपुट करून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे आपले बिटमॅप प्रोजेक्ट तुमच्या अलाइट मोशनमध्ये तुम्ही इनपुट करून घ्या। मी सर्व बीट लावून दिले, तुम्हाला काही फोटो आणि इफेक्ट ॲड करायचे मित्रांनो। तर अशा प्रकारे करून घ्या मित्रांनो। इनपुट करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला प्लस लागायला आपण इमेज होण्यानंतर तुम्हाला मी ओव्हरले इफेक्ट दिला मित्रांनो। तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला तिथं ॲड करून घ्यायचा मित्रांनो। तो ओव्हरले इफेक्ट आपला अशा प्रकारे आहे मित्रांनो। अशा प्रकारे ओव्हरले इफेक्ट आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, समोर घेऊन जायचं मित्रांनो। समोर इथपर्यंत येऊन जायचं मित्रांनो। तुम्हाला 13.18पर्यंत आल्यानंतर मित्रांनो ओव्हरलेचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा मित्रांनो। अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फर्स्टला येऊन जायचं। फर्स्टला आल्यानंतर प्लसला टाइम इमेज होण्यानंतर व्हीएलवर जाऊन मित्रांनो तुम्हाला एक मी इथं आयफोन इमोजी दिली आहे मित्रांनो। आयफोन इमोजी तुम्हाला अशा प्रकारे दिसेल मित्रांनो, ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो। आणि मूव अँड ट्रान्सफर जाऊन 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला छोटी करून घ्या मित्रांनो। इथली पण छोटी केली चालेल मित्रांनो, तुम्ही अशी इथली छोटी करून घ्या मित्रांनो। इथे सेंटरलेस करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो। जिथपर्यंत आपलं फर्स्ट बीट आहे तिथपर्यंत त्याला लांबून घ्या मित्रांनो, ऑप्शननी अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉट ॲड इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो। आणि तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्म गेला ना, प्लस साईजवर गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्टॅटस सेटिंग ओपन करून घ्यायची मित्रांनो आणि बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्ही बघू शकता तो इफेक्ट अशा प्रकारे आपला इमोजीला ॲड झाला मित्रांनो, तुम्ही बघू शकता। अशा प्रकारे ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तर अशा प्रकारे इमोजी ॲड केल्यानंतर मित्रांनो मी इथं माझा लोगो लावणार आहे मित्रांनो। तुम्ही तुमचा पण लोगो यूज करू शकता, इतर काही पण तुम्ही यूज करू शकता। अशा प्रकारे इमेज होण्याचा व्हीएलवर जाऊन तुम्हाला इथं मी लोगो ॲड करणार मित्रांनो। लोगो तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो। अशा प्रकारे आपण लोगो ॲड करणार मित्रांनो इथं, तर तुम्हाला ॲड करून घ्यायचं मित्रांनो। अशा प्रकारे बघून घ्या मित्रांनो तुम्ही। अशा प्रकारे त्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फुल स्क्रीन केल्यानंतर तुम्ही इथं त्याला सेंटरला ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। जिथपर्यंत आपली फर्स्ट बीट आहे त्या समोरची मित्रांनो तिथपर्यंत लांबून घ्या मित्रांनो। त्याला लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, प्लसला टॅप करून इमेज व्हिडिओ जाऊन तुम्हाला मी इथं एक टॅक्स पीएनजी दिली आहे मित्रांनो। अरे लावकी कळक या नावाची टॅक्स पीएनजी दिली आहे मित्रांनो। त्या मूव अँड ट्रान्सफॉर्म जाऊन 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे झूम करून घ्या आणि इथं ॲडजस्ट करा मित्रांनो। अशा प्रकारे तिला ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो। अशा प्रकारे ॲडजस्ट केल्यानंतर या ऑप्शनने समोर घेऊन मित्रांनो फर्स्ट बीटपर्यंत लांबून घ्या मित्रांनो। फर्स्ट बीटपर्यंत लांबवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आपली शेक पेशर तुम्हाला ओपन करून घ्यायचे। बॅक येऊन आपली शेक पेशर ओपन करून घ्या, तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं मित्रांनो। इनपुट केल्यानंतर मित्रांनो जो 1 नंबरचा इफेक्ट आहे तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा। इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये कॉपी इफेक्ट करून घ्या। कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये। तर मित्रांनो अशा प्रकारे इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो समोर घेऊन मित्रांनो जो आपण लोगो ॲड केला त्या लोगोला आणि हे फुल लावकी कळक त्या दोन टॅक्स इमेजला तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे। फोटो लॅब इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमधून पेस्ट इफेक्ट करून घ्या। तशा प्रकारे तुम्हाला दोन्ही याला तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो। अशा प्रकारे तुम्ही पेस्ट करून घ्या मित्रांनो। पेस्ट केल्यानंतर तुम्हाला समोर येऊन जायचं आहे आणि इथूनपासून सर्व तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो। सर्व फोटो मी जे तुम्हाला मटेरियलमध्ये दिले आहे मित्रांनो ते फोटो तुम्ही ॲड करून घ्या मित्रांनो रश्मिका मॅमचे। तशा प्रकारे इमेज आणि व्हिडिओ जाऊन मित्रांनो तुम्हाला इथे रश्मिका मॅमचे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो। अशा प्रकारे फोटो ॲडजस्टमध्ये वरती 3 डॉट जाऊन फिल स्क्रीन करून घ्या। फिल स्क्रीन केल्यानंतर ऑप्शनने समोर घेऊन एक्स्ट्रा पाहिजे ऑप्शनने कट करून घ्यायचा। तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो एक करून ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो। तुम्ही बघू शकता तुमचा जो फोटो ॲडजस्टमध्ये वरती तुम्ही 3 डॉट जाऊन फिल स्क्रीन करू शकता किंवा मूव अँड ट्रान्सफर जाऊन तुम्ही ॲडजस्ट करू शकता मित्रांनो। तुमच्या हिशोबाने तुम्ही कशा पण प्रकारे ॲडजस्ट करू शकता, पण ॲडजस्ट करा मित्रांनो, नाही तर व्हिडिओ खराब होऊन जाईल मित्रांनो। आणि ज्यांनी अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला मित्रांनो, लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब शेअर करून घ्या मित्रांनो। जो कोणी फर्स्ट भेट देत असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या। मी अशाच प्रकारे मराठीतून एडिटिंग घेऊन येत राहतो मित्रांनो। तशा प्रकारे तुम्हाला सर्व फोटो एक करून ते ॲड करून घ्यायचे मित्रांनो।
सॉरी मित्रांनो, इथं तुम्हाला फोटो ॲड नाही करायचा आहे मित्रांनो. इथं तुम्हाला एक मी ओव्हरले दिला आहे मित्रांनो, तो सॉरी व्हिडिओ दिला आहे मित्रांनो, तो व्हाईट तो इथं ॲड करायचा मित्रांनो, इथूनपासून ते इथपर्यंत. अशा प्रकारे तुम्ही इथं ॲड करा आणि इथं ॲड करून घ्या मित्रांनो. इथे ॲड केल्यानंतर हे 2 फोटो ॲड करायचे. 2 फोटो ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला जो आपण फर्स्टला ॲड केला तोच व्हिडिओ तुम्हाला इथं ॲड करायचा मित्रांनो. 3 डॉटन जाऊन फिल स्क्रीन करून घ्या. अशा प्रकारे समोर घेऊन एक्स्ट्रा पार्ट करून घ्या. तर अशा प्रकारे इथं आणखी तुम्हाला 2 फोटो ॲड करायचे आहेत. 2 फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो इथं तो आणखी तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा मित्रांनो. अशा प्रकारे वरती 3 डॉट जाऊन फिल स्क्रीन करून घ्या. तर अशा प्रकारे त्या समोरच्या बीटपर्यंत घेऊन एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्या. तर अशा प्रकारे 3 इथं एक आणि इथं 2 फोटो सोडून तुम्हाला तो व्हिडिओ 3 ठिकाणी ॲड करायचा मित्रांनो. बाकी सर्व ठिकाणी तुम्हाला रश्मिका मॅमचे फोटोज ॲड करायचे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही सर्व प्रकारे फोटो ॲड करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मी सर्व फोटो तुम्हाला ॲड करून घेतले आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही सर्व फोटो एक करून ते ॲड करून घ्या मित्रांनो. टाईम लागला चालेल मित्रांनो, पण फोटो तुम्ही बरोबर ॲडजस्ट करा, ॲड करा. अशा प्रकारे फोटो सर्व ॲड केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या शेक प्रेसेटमध्ये. शेक प्रेसेटमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आपलं शेक प्रेसेट ओपन करून घ्यायचे. शेक प्रेसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जो 2 नंबरचा इफेक्ट आहे मित्रांनो तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा. इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये कॉपी पेक करून घ्या. कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो फर्स्ट फोटो आपण ॲड केला मित्रांनो रश्मिका मॅमचा, तो तुम्हाला तिथं येऊन जायचा मित्रांनो. 13.18पर्यंत येऊन जायचा. 13.18पर्यंत आल्यानंतर जो छोटा फोटो मित्रांनो फर्स्टवाला तिला इफेक्ट तो पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्या. तर इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचा. पुन्हा आपले शेक प्रेसेट तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. शेक प्रेसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो जो 2 नंबरचा इफेक्ट आहे तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा 2 नंबरचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्या. इफेक्टच्या लेवलवर टॅप करून इफेक्टमधून 3 डॉटमधून कॉपी पेक करून घ्या. कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला 13.18पर्यंत पुन्हा वापस येऊन जायचं मित्रांनो. सॉरी इथपर्यंत आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे 2 फोटो आहेत मित्रांनो. तुम्हाला फोटो दाखवून देतो मित्रांनो. हे 2 फोटोंना इफेक्ट या 2 फोटोंना इफेक्ट करायचा आहे. ह्या फोटोंना इफेक्ट सोडून द्यायचा आहे. तिला ऑलरेडी आपण इफेक्ट दिला आहे मित्रांनो तुम्हाला लावून. तर या 2 फोटोंना डबल इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणखी या 2 फोटोंना या 6 फोटोंना तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे मी सांगले तशा प्रकारे तुम्हाला या 6 फोटोंना तो इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो. तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो कशा प्रकारे पेस्ट करायचा आहे. फोटो टॅप करून इफेक्टमधून 3 डॉटमधून पेस्ट इफेक्ट करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला सर्व 6 फोटोंना तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. मी जे फोटो सांगणार आहे मित्रांनो 6 त्या फोटोंनाच तो इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा आहे. अदरवाईज कुठे इफेक्ट पेस्ट नका करू मित्रांनो, नाही तर तुमचा व्हिडिओ माझ्या डेमो व्हिडिओसारखा बनवू शकणार नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो समोरच्या 6 फोटोंना. पेस्ट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक येऊन जायचं. आपले शेक प्रेसेट पुन्हा तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. शेक प्रेसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो जो 3 नंबरचा इफेक्ट आहे तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा मित्रांनो. 3 नंबरचा इफेक्ट तुम्ही कॉपी करून घ्या. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट इफेक्ट करून कॉपी इफेक्ट करून घ्या. कॉपी इफेक्ट केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तो तुम्हाला समोरून जायचा जिथून फोटो ॲड केला तिथपर्यंत आल्यानंतर. तर अशा प्रकारे मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, जे आपण छोटे इमेज जे ॲड केले ते मित्रांनो तुम्ही बघू शकता. तुम्हाला 18.7पर्यंत येऊन जायचं आहे. 18.7पर्यंत नाही मित्रांनो, तुम्हाला 20.22पर्यंत येऊन जायचं मित्रांनो. आणि समोर त्या 20 हे व्हाईटवाले शॅडो आपण इफेक्ट ॲड केला मित्रांनो. त्याच्यापुढे तुम्हाला 3 फोटोना तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. एक इथे पेस्ट करायचा आहे, एक इथे पेस्ट करायचा आणि एक इथे पेस्ट करायचा आहे. 3 फोटोना तो इफेक्ट पेस्ट करून घ्या. अशा प्रकारे इफेक्टमध्ये 3 डॉटमध्ये पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर मी सांगणार त्याच ठिकाणी तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो, नाही तर खूप गडबड होऊ शकते मित्रांनो. अशा प्रकारे तो इफेक्ट पेस्ट करून घ्या. हे 3 फोटोला तो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्ही मित्रांनो तुम्हाला बॅक येऊन जायचं. आपली शेक प्रेसेट तुम्हाला पुन्हा ओपन करून घ्यायची आहे. शेक प्रेसेट पुन्हा ओपन केल्यानंतर मित्रांनो जो 4 नंबरचा इफेक्ट आहे मित्रांनो, सॉरी जो 5 नंबरचा इफेक्ट आहे तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. 5 नंबरच्या इफेक्टवर टॅप करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन पेस्ट कॉपी पेक करून घ्या. कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये. मेन प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं मित्रांनो, जे आता सध्या आपण इफेक्ट पेस्ट केला मित्रांनो तिथपर्यंत तुम्हाला येऊन जायचं मित्रांनो. तिथपर्यंत येऊन जा मित्रांनो. सॉरी मी समोर आलो मित्रांनो. ते 3 फोटोना तर आपण इफेक्ट पेस्ट केला मित्रांनो. इथं पेस्ट नाही केला मित्रांनो. तर इथूनपासून मित्रांनो तुम्हाला 22.3 पासून तर मित्रांनो तुम्हाला 22 इथपर्यंत इफेक्ट पेस्ट करायचा. कुठपर्यंत 24.51 पर्यंत तो इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर अशा प्रकारे मी दाखवणार तशा प्रकारे तुम्हाला पेस्ट करून घ्या. इफेक्ट फोटो टॅप करून इफेक्टमधून 3 डॉटमधून पेस्ट इफेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे इथूनपासून तर तुम्हाला जो लास्ट इफेक्ट मी शेक दिला मित्रांनो तिथपर्यंत तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला तो इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो या फोटोला पण इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. हाच अशा प्रकारे इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्या. अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो इथपर्यंत 24.3 पर्यंत इफेक्ट तुम्हाला 24.51 पर्यंत इफेक्ट
तिथपर्यंत तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आणि बॅक येऊन जायचा आहे. बॅक आल्यानंतर आपली शेक तुम्हाला पुन्हा ओपन करून घ्यायचे आहे. आणि जो लास्टचा इफेक्ट आहे मित्रांनो 6 नंबरचा, तो इफेक्ट तुम्हाला इफेक्ट फोटो लेअर टॅप करून इफेक्टमध्ये 3 डॉट म्हणून पेस्ट कॉपी पेक करून घ्या मित्रांनो. कॉपी पेक केल्यानंतर तुम्हाला बॅक येऊन जायचं आपल्या मेन प्रोजेक्टमध्ये, बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर मित्रांनो शेवटला येऊन जायचं मित्रांनो. शेवटला आल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं मी तुम्हाला शेक दिला मित्रांनो, एक लास्ट इफेक्टचा शेक दिला मित्रांनो. तर लास्ट इफेक्टच्या शेकवर येऊन जायचं मित्रांनो. आणि इथून याच्या समोरचे जितके पण फोटो आहे मित्रांनो इकडे तितक्यांना तो इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तो इफेक्ट तुम्हाला पेस्ट करून द्यायचा मित्रांनो. तर तुम्ही पेस्ट करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे सर्व इमेजेसला तो इफेक्ट पेस्ट करून घ्या मित्रांनो. ज्यांनी अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर केले नसेल मित्रांनो, लाईक कमेंट शेअर करून घ्या मित्रांनो. आणि पासवर्ड टाकून तो तुम्हाला जे जिप फाईल आहे ती अनजिप करून घ्यायचे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपला तो इफेक्ट तयार झाला आहे मित्रांनो, ओव्हरले इफेक्ट. अशा प्रकारे तुम्ही तो इफेक्ट ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही सर्व इफेक्ट ते ॲड करून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे मी करून घेतलेले आहे मित्रांनो. तुम्हाला काहीच नाही करायचं, अशा प्रकारे इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे आणि पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्हाला जिथपर्यंत असून आपण फोटो ॲड केला मित्रांनो तिथपर्यंत तुम्हाला येऊन जायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला मी ब्लॅक शॅडो दिला मित्रांनो, तर ब्लॅक शॅडो तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन ब्लॅक शॅडो दिला मित्रांनो, तुम्हाला ॲड करून घ्यायचा मित्रांनो. अशा प्रकारे आहे तो मित्रांनो. ब्लॅक शॅडो आल्यानंतर तुम्हाला मूव ट्रान्सफर जाऊन मित्रांनो 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला झूम करून घ्या. अशा प्रकारे झूम करून घ्या मित्रांनो. आणि त्याला खाली ॲडजस्ट करा आणि जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत त्याला लांबून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे लांबूनंतर जिथपर्यंत आपण फोटो ॲड केला मित्रांनो तिथपर्यंत तुम्हाला पुन्हा येऊन जायचं मित्रांनो. प्लस लागेल आपण इमेज जाऊन व्हीआरवर जाऊन मित्रांनो तुम्हाला जो क्रश नावाची टॅक्स पेनची दिली मित्रांनो ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे आहेत मित्रांनो. तिला मूव ट्रान्सफर जाऊन 3 नंबरचे ऑप्शन अशा प्रकारे त्याला छोटी करून घ्या मित्रांनो. ॲडजस्ट करा अशा प्रकारे. क्रश नावाची टॅक्स पेन जी ॲडजस्ट केल्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत आपला व्हिडिओ तिथपर्यंत तुम्हाला या ऑप्शन अशा प्रकारे लांबून घ्या मित्रांनो. लांबूनंतर तुम्हाला पुन्हा त्या जिथपर्यंत फोटो ॲड केले मित्रांनो तिथपासून तुम्हाला एक पार्टिकल्स ॲड करून घ्यायचे मित्रांनो. पार्टिकल्सची तुम्हाला मटेरियलमध्ये मिळून जाईल मित्रांनो. अशा प्रकारे ते ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. तर अशा प्रकारचे पार्टिकल्सचा मित्रांनो ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं मित्रांनो. पार्टिकल्स ॲड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बघू शकता मित्रांनो ते अशा प्रकारे दिसणार मित्रांनो. तो वरती 3 डॉटवर टॅप करून फिल स्क्रीन करून घ्या मित्रांनो. फिल स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो जिथपर्यंत आपला व्हिडिओ मित्रांनो लास्टला तिथपर्यंत त्याला ठेवायचा आणि एक्स्ट्रा पार्ट अशा प्रकारे ऑप्शननी कट करून घ्यायचं मित्रांनो. कट केल्यानंतर मित्रांनो बिल्डिंग अँड ऑफिसमध्ये जाऊन लाईट अँड जाऊन तुम्हाला त्याला स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इनपुट दिसेल मित्रांनो. चला तर मित्रांनो भेटू आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.